आज आपल्या शेतावरती आंब्याच्या बागेची काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी मी आज लवकरच सकाळी इथं आलो होतो. आता आंब्याचे देठाभोवती काही इन्फेक्शन आहे, जेणेकरून फळगळ होऊ नये ते सगळी पाहणी केली. बागेमध्ये गारवा पुरेसा आहे का ते आमच्या पण गड्यांनी व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. बागेची योग्य रीतीने पाणी आणि जे फ्रुटिंग आत्ताच्या स्टेजला आवश्यक आहे त्या पद्धतीने समाधानकारक तर मला वाटत आहे. बागेतल्या आंब्यांचं जे ग्रॅमेज आहे किंवा साईज आहे ती A1 साईज जी असती मार्केटमध्ये, अगदी दर्जेदार फळ आपल्याला या बागेतून मिळतं. 200 ग्रॅम पर्यंतचा पण आंबा त्याच्यातून निघतो, पण आम्ही तो प्रॉपर ग्रेडिंग, सेटिंग, सॉर्टिंग करून व्यवस्थित पॅकिंग करून आम्ही आमच्या आउटलेट्सला पाठवतो. आपण फार व्यवस्थित त्याची जपवणूक करून उत्तम प्रकारचा आंबा याच्यात पिकवून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून याची चव घेण्यासाठी हमखास आमच्या आउटलेट्सवरती या.